नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण चिकन 65 बनवतोय आणि ते कुरकुरीत आणि ज्युसी कसं बनवायचं हे पाहूया। चला मग पटकन साहित्य आणि कृती पाहून घेऊया। त्यासाठी आपण इथे पाव किलो नरम चिकन स्वच्छ धुवून आणि या प्रकारे असे पीस केलेले आहे त्याचे छोटे, हे बघा। आता आपण याला मॅरिनेट करून घेऊया। इथे छोटी वाटी आपण मैदा घेतलेला आहे तो टाकूया। एक छोटी वाटी आपण कॉर्नफ्लॉवर घेतले आहे ते टाकूया। आता आपण इथे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती टाकूया 4 चमचे। ह्याच्याने चटपटीतपणा छान येईल आणि स्पायसी आपलं चिकन 65 होईल। इथे आपण ऑरेंज कलर घेतलेला आहे तो टाकूया चिमूटभर। इथे आपण कलरसाठी काश्मीरी पावडर घेतलेली आहे ते टाकूया 1 चमचा। आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया। आता याला छान कोटिंग येण्यासाठी आपण इथे एक अंडा घेतलेला आहे ते टाकूया। ह्याच्याने छान कोटिंग येईल। अर्धा लिंबू घेतलाय तो पिळून घेऊया। आता हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया छान। हे बनवण्यासाठी एकदम सोपं आहे आणि छान लागतं चटपटीत। तुम्ही एकदा नक्की करून पहा। आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा। आता आपल्याला ह्याच्यामध्ये सुरुवातीलाच पाणी नाही टाकायचं आहे, असंच आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। जर लागलंच तर आपण पाणी टाकूया। दोन मिनिटं आपण छान एकजीव करून घेऊया। हे बघा, आपल्याला पाण्याची काही गरज नाही लागलेली आहे। छान आपलं एकजीव झालेलं आहे। आता आपण याला अर्धा तास बाजूला ठेवूया। आपला अर्धा तास झालेला आहे। हे बघा, चिकन छान मॅरिनेट झालेलं आहे। आपलं तेलही छान गरम झालेलं आहे। आता आपण चमच्याच्या साहाय्याने एक एक असं पीस आपल्याला सोडायचं आहे। हे बघा, हलगत आपल्याला असे पीस सोडत जायचे। गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे। मीडियमवरती छान कुरकुरीत असे आपल्याला चिकन फ्राय करून घ्यायचं आहे। एक एकच पीस सोडायचं आहे। आता 2 मिनिटं आपण एका साइडनं कुरकुरीत फ्राय करून घेऊया। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आता आपण दुसऱ्या साइडनेही फ्राय करून घेऊया। हे बघा, एकदम कुरकुरीत आलेली आहे। तुम्ही पण एकदा या प्रकारे चिकन 65 बनवून बघा आणि आवडले असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल।
आता आपण कुरकुरीत होईपर्यंत छान फ्राय करून घेऊया। हे बघा, छान आपलं चिकन फ्राय झालेलं आहे। आता आपण याला काढून घेऊया। जास्तीचं तेल असेल ते या प्रकारे निघून जाईल। हे बघा, छान अगदी कुरकुरीत फ्राय झालेले आहे। पुन्हा आपण चिकन सोडूया। तुम्ही हाताने पण सोडू शकता। या प्रकारे आपण सर्व चिकन फ्राय करून घेऊया। आजची आपली चिकन 65ची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।